आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे पनीर आणि मशरूमचा पुलाव। अगदी झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे। लंच डिनरसाठी परफेक्ट अशी रेसिपी आहे। सुरुवात करूया। सगळ्यात आधी आपण मशरूम कट करून घेऊया। इथे मी 10 ते 12 एवढे मशरूम्स घेतलेले आहेत। 2 टेबलस्पून एवढे तेल घ्यायचे, 2 तमालपत्र, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 3 ते 4 लवंगा, 7-8 काळी मिरी, 2 मोठे कांदे आपण उभे चिरून घेतलेले आहेत। कांदा छान परतून घ्यायचा आहे। आता ह्याच्यात 1 टेबलस्पून एवढी आलं लसणाची पेस्ट घालूया। आलं लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत आपण हे ढवळून घेऊया। आता आपण थोडंसं मीठ ह्याच्यात घालणार आहोत कांद्यापुरतं। ढवळून घेऊया। आता एक एक करून सगळे मसाले आपण ह्यात घालून घेऊया। हळद अर्धा टीस्पून, मिरची पावडर 2 टीस्पून, धणा जिरा पावडर 1 टीस्पून। आता ह्यात घालणार आहोत किचन किंग मसाला, हा 2 टीस्पून घालायचा आहे। ह्याने छान टेस्ट येते पुलावला। 1 टीस्पून गरम मसाला। आता हे सगळे मसाले आपण छान परतून घेऊया कांद्याबरोबर। आता कापलेले हे जे मशरूम्स आहेत ते आपण सगळे घालूया। मशरूम घातल्यानंतर मशरूमना पाणी सुटणार आहे। परतून घेऊया। इथे मी 2 कप एवढे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। आपल्याला इथे तांदूळ भिजत ठेवायचे नाहीयेत। मिक्स करूया। आता आपण ह्याच्यामध्ये 2 मोठे चमचे एवढे तूप घालायचे। तुपाने छान टेस्ट येते आणि त्यानंतर आपण भरपूर कोथिंबीर घालणार आहोत। इथे 200 ग्रॅम पनीर मी घेतलेलं आहे। त्याचे छोटे छोटे क्यूब्स केलेले आहेत। पनीर आपण सगळ्यात शेवटी घातलंय कारण ते आधी घातलं असतं तर ते ढवळताना मोडलं गेलं असतं। कांद्यात आपण सुरुवातीला थोडं मीठ घातलं होतं, त्याचा अंदाज घेऊनच मीठ घालायचे। हे मिक्स करूया। आता पाणी घालूया। इथे 2 कप तांदूळ होते, त्याला मी 3.5 कप एवढं पाणी घेतलेलं आहे। मिक्स करूया। आता आपण कुकरला झाकण लावून 2 शिट्ट्या करणार आहोत। कुकरची शिट्टी होऊन वाफ गेलेली आहे। 10 ते 15 मिनिटांनी आपण कुकर उघडून पाहायचं। अशा प्रकारे आपला पनीर आणि मशरूमचा पुलाव रेडी आहे। ह्यात आपण जे कांदे आणि बटाटे तळून घातलेले आहेत ते अगदी ऑप्शनल आहेत, नाही घातले तरी सुद्धा चालेल, पण नक्की करून बघा आणि कसा झालाय ते कळवायला विसरू नका। तर अशा छान छान रेसिपीजसाठी पाहत रहा रुचकर मेजवानी।